इथले आपल्या काय दुखणं आहे काय मागणं आहे ते सांगायचं आणि त्या माध्यमातून गावाचा विकास साधायचा अशा सर्व एकत्र गोष्टी घडवून आणल्यात। त्या बाबतीत तानाजीराव गोळे हुशार कायम लोकांच्या संपर्कात असतात, वेगवेगळ्या कामात स्वतःला वाहून घेतात आणि त्या माध्यमातून गावासाठी सातत्याने गावासाठी कार्यकर्त्यासाठी काय केलं पाहिजे असं सातत्याने त्यांच्या डोक्यात विचार असतो आणि या गावाला चांगल्या पद्धतीने सुखसुविधा निर्माण करून देण्याच्या दृष्टीने आपल्याला जे जे शक्य आहे, वेळ आपला असू द्या, राहुल बापू म्हणले पूर्ण 200 किलोमीटर जातात, वेळ देतात, वेळही देतात आणि आर्थिक बाजूही सांभाळतात। अशा सर्व बाजूने एक चांगलं नेतृत्व आपल्या गावाला तानाजीरावच्या माध्यमातून मिळाले। त्यांच्या पाठीमागे शहाजीरावचं पाठबळ आहे। एका भावाच्या पाठीमागे भाऊ कसा ठामपणे उभा राहतो याचं ज्वलंत उदाहरण आपल्या आरबवाडी गावात बघायला मिळतं, नेहमी बघायला मिळतं। मी 25 वर्षापासून या गावात येतोय आणि मी त्यांच्या वैयक्तिक घरगुती कार्यक्रमालाही भरपूर वेळा असतो। दत्त जयंती असते, अनेक कार्यक्रम पुरस्कार असतात, पण त्यावेळी दोघं भाऊ हातात हात घालून काम करत असतात। असं एक दुर्मिळ उदाहरण या गावात बघायला मिळतं। या गावाची की या गावाचं सगळं एक पण यात बघायला मिळतं। शहाजीरावने अनेक गोष्टी सांगितल्या, या बाबतीत आमदार महेशदादा शिंदे निश्चितपणे ते पूर्ण करतील, ते त्यांच्या भाषणात सांगतील। विकासाच्या बाबतीत नाद नाही करायचा असा आपला आमदार आहे, त्या दृष्टीनं ते काम करतील त्याच्याबद्दल काय माझ्या मनातही शंका नाही, पुढे बसणाऱ्याच्या मनात काही शंका नाही। पण आपण मागितलं पाहिजे, त्याचा पाठपुरावा केला पाहिजे आणि पाठपुरावा करून ती कामं करून घेतली पाहिजे, ही जबाबदारी आपली आहे। गेल्या अनेक वर्षापासून या भागात राहुल बापूच्या बोलण्यात बरंच आलं की 5000चं लीड दिलं, ती परत मोडून परत या आमदारांना लीड दिलं। त्याचे कारण तसंच होतं की गेल्या 10 वर्षापूर्वीच्या निवडणुकीमध्ये राहुल बापूला 10 वर्ष झाली, राहुल बापू 10 वर्ष झाली। 10 वर्षापूर्वी इथं निवडणुकीला 3 दिवस आधी आम्ही राहुलला उमेदवारी दिली। उमेदवारीतला जाहीर झाला असताना ती उमेदवारी बदलली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून त्यांना 3-4 दिवस आधी उमेदवारी दिली। उमेदवारी दिल्यानंतर राहुलनं त्यावेळी उपसरपंच होते देऊरचे आणि 3 दिवस मिळाला, वेळ फार कमी मिळाला तरी राहुलनं चांगली निवडणूक केली आणि चांगल्या मताने निवडून आला आणि जिल्हा परिषदचं इथं न निवडून येणारी सीट राहुलला उमेदवारी दिल्यामुळे निवडून आली। त्या परिस्थितीत त्यावेळेच्या काळात राहुल चांगल्या पद्धतीनं काम या भागात जिल्हा परिषद सदस्य असताना करत होता। प्रत्येक गावात संपर्क होता, प्रत्येकाशी संबंध होता आणि त्याचं चांगलं काम सगळ्यांच्या नजरेत येत होतं। ते नेमकं माजी आमदारांच्या नजरेत बी ते बसलं आणि राहुलला जमल एवढा त्रास मला वाटत नाही या विभागात राहुल इतका त्रास कोणी सोसला असेल, त्यानं सोसावा तो त्रास। इतका चारी बाजूने त्याला जाम केला। आपल्याला प्रतिस्पर्धी नको, गावात नेतृत्व वाढलं नाही पाहिजे आणि जे ती सवय असते काही लोकांना की गावातलं एक नेतृत्व वाढलं नाही पाहिजे आणि वाढत असत विभागात वाढत असेल तर त्याला दाबला कसा पाहिजे आणि त्याला आपल्या बरोबरीने येऊन दिलं नाही पाहिजे। मी एक उदाहरण सांगतो की राजकारणात मन किती मोठं लागतं। एक उदाहरण आमदार साहेब तुम्हाला सांगतो की मागच्या राहुल कदम ज्यावेळी निवडून आले त्यावेळी मला वाटतं लालासाहेब शिंदे पंचायत समितीला निवडून आले। त्या काळातली एक परिस्थिती आठवतो, राष्ट्रवादीच्या सीटा आल्या 5 निवडून, काँग्रेसच्या सीटा 6 निवडून आल्या। विलासराव तुम्ही होता मला वाटतं त्यावेळी, 6 सीटा त्यांच्या निवडून आल्या। लालासाहेब शिंदे अपक्ष निवडून आले। अपक्ष निवडून आल्यानंतर आमदार शालिनताई पाटीलांच्या नेतृत्वाखाली त्यावेळी निवडणूक झाली आणि त्या दरम्यान आदरणीय ताईसाहेबांनी सांगितलं जगनशेठ झांजुर्णे कोरेगावचे निवडून आले आणि बैठक झाली आणि लालासाहेब शिंदे आम्हाला येऊन भेटले आणि म्हणले की काही झालं तर मी तुमच्या बरोबर राहणार,
6 बरोबर जाणार नाही, फक्त तुमच्या बरोबर राहणार. चिठ्ठी फक्त माझी काढायची, ती बी उपसरपंचाची काढायची, उपसभापतीची. मला सभापती पद सुद्धा नको. त्यावेळी असं ठरलं की ठीक आहे, लालासाहेबांना बरोबर घ्यायचं. ताज्या आमदारांशी बोलणं झालं, ताईसाहेबांनी सांगितलं घ्या त्यांना बरोबर, नाहीतरी त्यांना बरोबर नाही घेतले तर आपण या प्रक्रियेतच बाहेर पडतोय, तर त्यांना घ्या, त्यांची काय इच्छा असेल ती पूर्ण करावी. त्यावेळी ताईंना विचारलं की सभापती पदासाठी कुणाची उमेदवारी करायची. ताई म्हणल्या अर्थात दुसरा विचार करला गेला नाही पाहिजे, माजी सभापती जगनशेठ झांजुर्णे त्यांना उमेदवारी दिली पाहिजे. तर ताईच्या बाजूला असलेले काही कार्यकर्त्याचं मत होतं की हा माणूस फार महत्वाकांक्षी आहे आणि यांना उमेदवारी दिली तर तुमच्या पुढच्या उमेदवारीला ते निश्चितपणे विधानसभेची मागणी करतील आणि तुम्हाला अडचणीत आणतील, तर त्यांना उमेदवारी दिली नाही पाहिजे. तर ताई साहेबांचं एक लक्षात वाक्य सांगतो की मन किती मोठं राजकारणात असायला लागतं. ताईसाहेब म्हणल्या सुनील तसं करून चालणार नाही, आपल्याला जगनशेठ हे सभापती पदाला द्यायला लागतील, लालासाहेब ही उपसभापती पदाला द्यायला लागतील. आणि भीती कशाची बाळगायची, त्यांनी जर आपल्यापेक्षा चांगलं काम केलं तर ते उद्या आमदार होतील, आपल्याला थांबायला लागल. आणि आज जर आपण त्यांना सभापती पदाचं तिकीट नाही दिलं तर तालुक्यातले लोक आपल्यावर शंका घेतील की भीती कुठे स्वतःच्या कामावर कर्तृत्वावर ह्यांचा विश्वास नाही म्हणून जगनशेठ सारखा सक्षम माणूस खाली बसवला. हे विचार आदरणीय ताईसाहेबांचे होते की प्रतिस्पर्धी बघायचा नाही, चांगलं काम करायचं त्याच्या पाठीशी उभं राहायचं. शंकररावांनी तसंच काम केलं. जातीपातीच्या राजकारणाला मूठ माती देत शंकररावांनी कोरेगाव तालुक्यात चांगली राजकीय घडी बसवली. ताईच्या काळात सुसंस्कृत राजकारण झालं. पण पुढचा काळ आता मी बोलणं त्यात आता कितपत योग्य मलाही माहित नाही, मी त्यात होतोच. की पुढचा काळ थोडासा अडचणीचा आला. आपण पहिले 5 वर्ष समजून घेतलं, माणूस नवीन आहे, बाहेरनं आलाय. बाहेरनं आलेल्या माणसाला आपण स्वीकारलं. तुम्ही मला सांगा त्या माणसाने कसं वागलं पाहिजे. आपल्या आरबवाडी गावात तानाजीरावच्या 3 सीटा ग्रामपंचायतला निवडून आल्या, त्यांनी 4 सीटा विरोधात संघर्ष आहे. आपल्या वार्डातलं दुसऱ्या वार्डात 400 मतातल्या गावात सुद्धा उमेदवार दिला तर लोक म्हणतात चालणार नाही, उचलून दिलेला उमेदवार आम्हाला नको म्हणतात का नाही म्हणत. कधी येतात निवडून, नाही देत ना. आपण अक्काच्या अक्का होमगावरनं माणूस इथं घेतला, तालुक्याच्या बाहेरचा 10 वर्ष आमदार केला. त्या माणसाने तुमच्या सगळ्यांचे पाय धुवून पेलं तरी चालत इतकं तुम्ही आम्ही सगळ्यांनी चांगलं काम केलं. पण त्या गड्याला एक सवय, आता विलासरावच्या बोलण्यात आलं पाणी अडवा आणि पाणी जिरवा. त्याला एक सवय होती, पाणी अडवा आणि माणसाची जिरवा. अडवा अडवीचं राजकारण कोरेगाव तालुक्यात आलं आणि जो माणूस स्वतःच्या सावलीला घेतो ते माणूस इतरांना काय मदत करू शकतो अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि राहुल सारख्या कार्यकर्त्यावरती अन्याय झाला. आणि पूर्वी एक राहुल टीव्हीला सिरियल असायचे, आपली माणसं, आपली माती ना आपली माणसं. नेमकं ती सिरियल बंद झाली आणि आपल्याकडं 2009 ला माजी आमदारचा प्रवेश झाला. त्यांनी नेमकं त्याच्या उलट लावलं. आपली माणसं आणि त्यांची केलेली माती. एक माणूस तालुक्यातला वर येऊन दिला नाही, घोट्याच्या वर येऊन दिला नाही, गुडघ्याच्या वर येऊन दिला नाही. आपल्यातला एकही इथल्या प्रत्येक माणसाला अनुभव असतो त्यांच्या बरोबर काम केलेल्या. कामानिमित्त गेलं की त्या पीए ना भेटा, मग ती पीएचं काही बोलायच नको, तुम्हालाही सगळ्याला माहिती. अशा सगळ्या कठीण प्रसंगातून साहेब लोक कंटाळली, वैतागली आणि लोकांना पर्याय पाहिजे होता तो तुमच्या माध्यमातून मिळाला. आणि कोरेगाव तालुक्यानं चांगला निर्णय घेतला. आम्ही गेले 2-2.5 वर्ष कोरेगाव तालुक्यात तानाजीरावच्या बरोबर होते. बरीच जण व्यासपीठावरची पोपटराव ही बरेच जण आम्ही 2-2.5 वर्ष
कार्यक्रम करतच होतो. लोकांच्यात संजय तर वक्ता होता, त्यावेळी प्रवक्ता पार्टीचा, स्वाभिमानी विचारवंतांचा. असं प्रत्येक गावात जायचो, प्रत्येक गावात कार्यक्रम घ्यायचो आणि दर 5 वर्षांना एकदा जेवण देऊन मत या कोरेगाव तालुक्यातली लोक देतात अशी भावना ज्या आमदाराच्या मनात निर्माण झाली. त्याच्यासाठी आम्ही आपला वेगळाच प्रोग्राम ठेवला आणि दर महिन्याला 1000 लोकांना साहेब जेवण द्यायचं. 5 वर्षांना जेवणाची भानगडच नको, तालुक्यात आपलं जेवण हा विषय संपून टाकला आणि कोरेगाव चांगल्या पद्धतीनं वातावरण तयार झालं. आमदार महेशदादा शिंदे इथं उभं राहिले. आमदार महेशदादा शिंदे ज्यावेळी उभं राहिले त्यावेळीची भाषा 50,000 75,000ची, शेवटच्या दिवशी 22,000 आणि शेवटच्या दिवशी मतदाना दिवशी महेशदादा 6,500 मतांनी निवडून आले आणि या कोरेगाव तालुक्याला एक चांगलं सुसंस्कृत नेतृत्व मिळालं. ज्या माध्यमातून कोरेगाव तालुक्यातल्या विकासाला गती येणार, मी अजून ती विश्वासानं सांगतो, खात्रीपूर्वक सांगतो. सुसंस्कृत म्हणण्याचा अर्थ एवढाच, हा माणूस विरोधकांच्या कधी वाटत जाणार नाही. विरोधक असू दे, पण त्याच्या व्यक्तिगत जीवनात कधी दखलंदाजी करणार नाही. जसं राहुल तुझ्या बाबतीत घडलं तसं हा माणूस कुणाच्या व्यक्तिगत जीवनात दखलंदाजी करणार नाही. राजकारणात प्रत्येक वेळीस प्राप्त परिस्थितीनुसार लोक निर्णय घेत असतात. आज समजा काही लोक, मी नावं घेऊ शकतो पण आता नावं घेत नाही वसंतराव, काय परिस्थितीनुसार लोकांची त्या परिस्थितीनुसार वागत असतात लोक आणि त्या परिस्थितीचा आपण फायदा राजकीय लोकांनी घेतला नाही पाहिजे. ज्या त्या निर्णयावर त्या वेळच्या परिस्थितीला स्वीकारलं पाहिजे. की आज आपल्याला समजा तानाजीराव शहाजीराव यांनी मतदान नाही केलं म्हणून त्यांच्यावर डाव धरायचा आणि ती कुठं गावत्यात 24 तास डोक्यात तेवढंच राजकारण ठेवायचं. त्या गावातनं काय आलं तर त्याची जिरवायची कशी, एवढं डोक्यात ठेवायचं आणि त्या पद्धतीनं आपलं राजकारणात जीवन ठेवण्याचा प्रयत्न करायचा. ही पद्धत नाही. या पद्धतीनं राजकारण होत नाही. माणसाच्या प्राप्त परिस्थितीनुसार इकडे तिकडे होत असतं. राजकारणात चुका होत असतात. ह्या निवडणुकीला समजा काही लोक आमच्या बरोबर नव्हती, पण मला खात्री आहे की ह्या निवडणुकीला नव्हती. मला खात्री कशाची आहे, आमदार सरळ साधा माणूस आहे, ते कुणाच्या वाटत जाणार नाही आणि त्या माणसाला पुढच्या वेळी आम्हाला सांगता येईल, तुम्हा आम्हाला बसलेल्या सगळ्याला, की ह्या माणसाच्या पाठीमागे आपण गेलं पाहिजे. का गेलं पाहिजे की विकासाचं एक विजन आहे, विकासाचा एक दर्जा आहे, विकास करायची एक मानसिकता लागते आणि सगळ्यात महत्वाचं स्वतःचा जो कॅरेक्टर लागतं, जो स्वाभिमान लागतो, तो सगळा या माणसाकडे आहे. स्वतःच्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं राजकारण करायचं. कोरेगाव तालुक्यातला विकासाचा बॅकलॉग गेल्या 10 वर्षात जास्त झालाय, तो भरून काढायचा आणि या कोरेगाव तालुक्यात फक्त विकास करायचा. राजकारण हा दृष्टिकोन न ठेवता आपण एकदा निवडून आलो, या कुटुंबाने निवडून दिल्यानंतर प्रमुख माणूस हा कुटुंब प्रमुख म्हणून काम कोरेगाव तालुक्यात करत असतो. कोरेगाव तालुक्यात निवडून दिलं म्हणजे त्याचं अख्खा कोरेगाव तालुका कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाचं काम करत असताना डावं उजवं बघायचं नसतं. फार कुठंतरी असा प्रसंग आला आणि अडचणच असली तर आपलं डोळं झाकायचं, विषय संपून टाकायचा, लय डाव उजवं करायचं नाही. आपण कुटुंब प्रमुख आहे आणि घरातल्या कुटुंब प्रमुखाची भूमिका कशी असते तुम्हालाही माहिती आहे. घरातले 2-4 भाऊ पोरं बिरं कुठे वाद विद काय असेल, किरकोळ असेल तर आपण दुर्लक्ष करतो वडीलधारी माणूस. तसं त्या जागेला आमदार महेशदादा शिंदेचं बैठक आहे, त्या खुर्चीवरती बसल्यात आणि ती निश्चितपणे मला अभिमानाने सांगायला लागेल की विकासाच्या बाबतीत ती कुठं कमी पडणार नाही आणि आपण सगळी जण त्यांना साथ द्यायला कुठं मागं पडणार नाही याची मला खात्री. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका फार महत्वाच्या आहेत. कोरेगाव तालुक्यात आपल्याला विधानसभेला विजय मिळाला. कोरेगाव तालुक्यातून मी जिल्हा मध्यवर्ती बँकेला उभा राहिलो, तिथे विजय मिळाला. आपली 13 मतं असताना विजय मिळाला, याची नोंद तुम्ही सगळ्यांनी घ्या. तिथे विजय कसा मिळाला असेल, कसा मिळवला असेल. त्याच्यानंतर 77 मतं राष्ट्रवादीची होती, 13 मतं फक्त आपल्या पार्टीची होती. तरी आपण 45 पर्यंत पोहोचलो. आपल्याला तानाजीराव मुंबईत असताना, साहेब एक गोष्ट सांगतो, तानाजीराव मुंबईत असताना बँकेचा विषय निघालाय. तानाजीरावला फोन जायचे, तानाजीराव कुठं मत वाया घालवता, 13, 14, 15 मतं पडणार, तिथं कुठं मत देत आहे. तानाजीराव तिथं मुंबईत म्हणायचे
52 मताच्या खाली आम्हाला मतं पडणार नाही, आमची सीट निवडून येणार. हा विश्वास कार्यकर्त्यांकडे, हा विश्वास निर्माण झाला पाहिजे. आपल्याकडे काय पेक्षा आपल्या नेत्याकडे काहीतरी गुण आहे हा विश्वास निर्माण झाला पाहिजे. आणि त्या विश्वासाच्या जीवावर राजकारण आणि समाजकारणात आपण ही घेतलं पाहिजे. तानाजीरावला पै पाहुण्याने बरंच घेतला, मत नका देऊ, नाही इकडून माणूस तिकडून माणूस. राहुल बापूला एकदा मी म्हटलं तानाजीरावला लई त्रास होणार आहे पुढं, तानाजीरावला घेऊन तुम्ही आपलं मुंबईला फिरायला जावा. राहुल बापू ती फिरायला गेले आणि त्यानंतर आल्यानंतर तानाजीरावनेच माझे आभार मानले. बरं झालं मला तिकडे पाठवलं, नाहीतर मला बराच त्रास झाला असता, इथं राहिलो असतो तर. म्हणजे हा राजकारणातला एक विषय की माणूस एकदा निष्ठा असल्यानंतर किती ठाम राहत असतं. तानाजीरावचं मी उदाहरण मुद्दाम दिलं की निष्ठा काय नाही. माणूस मुंबईत इथं काय चाललंय माहित नाही, तिथं आमच्याकडे 17 मतं, तानाजीराव तिथनं झाडून म्हणायचे 52 मतं पडतील. हा विश्वास लागतो, नेत्याबद्दलचा आत्मविश्वास लागतो की नेत्यानं आपला माणूस उभा केलाय तर निश्चितपणे तो निवडून आणतील आणि त्या माणसाला पडून देणार नाही. हा विश्वास लागतो तो कार्यकर्त्यांच्यात आज कोरेगाव तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याकडे आहे. कोरेगाव नगरपंचायत झाली, त्यात आपल्याला विजय मिळाला. आता साहेब सगळ्यांच्या निवडणुका झाल्या, तुमची निवडणूक त्याच्यानंतर 2 वर्षांना. आता आहे निवडणूक खरी कार्यकर्त्यांची. आता कार्यकर्त्यांच्या निवडणुकीला माझं आपल्या सगळ्यांना विनंती आहे. इथं पंचक्रोशीतली लोक, एक पंचायत समिती गणातली जवळजवळ लोक आहेत, जिल्हा परिषद गटातली म्हणलं तरी बिचुकले त्या भागात आली त्या गटातली माणसं. तिथं माझी आपल्याला विनंती आहे की गाव पातळीवरचे आपल्यातले असलेले मतभेद ह्या निवडणुकीला विसरले पाहिजे. ही निवडणूक कार्यकर्त्यांची, आणि कार्यकर्ता जर आपला विजयी व्हावा वाटत असेल, कार्यकर्त्यांसाठी जर आपल्याला कार्यकर्ता मोठा झाला तर आपण मोठं होणार ही मानसिकता ठेवली पाहिजे. आणि त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी गाव पातळीवरचे आपले एक गट आहे, कुठं 2 गट आहेत, कुठं 3 आहे, कुठं आमचा ते स्वाभिमानी आहे तर कुठं आमदारांचा आहे, काही नंतर आलेली आहेत. हे सगळं आता विसरून जावा आणि आमदार महेशदादा शिंदे एकच नेतृत्व, एक छत्र. त्या नगरला बोर्ड आहे, नगरला कधी नगरला गेला का नाही, ते छत्र एक वस्त्र अनेक असा त्या तिथल्या मोठ्या कापड व्यापाऱ्याचा बोर्ड आहे आणि त्या कॉर्नरवर आहे छत्र एक वस्त्र अनेक. कापडाचं मोठं दुकान येते नगर जिल्ह्यातलं सगळ्यात, त्याची ऍडव्हर्टाईज असते. तसं आपणही आता छत्र एक धरा, वस्त्र अनेकच प्रत्येक गावात, ती आता एकवटा. आणि ती एकवटून आपण सगळ्या जणांनी आता एक संघपणे काम केलं पाहिजे. निवडणूक कार्यकर्त्याची एवढं डोक्यात ठेवा, नेत्यांची निवडणूक नाही. कुठला तरी कार्यकर्ता मोठा होणार, तिकीट 2-4 जण मागणार, तिकीट एकालाच देता येणार, निवडणूक एकच जण करणार, दुसऱ्यांना नाराज होऊन तिसरीकडे जाण्याचा प्रयत्न करू नका. तिकडे गेला तर माती ही अटळ आहे, त्या मातीत न जाता इथंच राहिला तर पुढे भविष्यात कुठेतरी संधी 100% मिळेल, ही मी खात्री तुम्हाला आमदार महेशदादा शिंदेच्या माध्यमातून देतो. की राजकारणात तर चालत असतं ना, हे सगळं चालत असतं. आता बोलायला भरपूर आहे, पण मी आता बोलायचं तरी किती, मला बोलायचं गेलंय आणि मला व्यासपीठच शक्यतो मिळत नाही. आज मिळालं तरी मला आज तानाजीरावचे 5 फोन काल बसून तुम्ही आलं पाहिजे, तुम्ही आलं पाहिजे. आणि त्या माणसाचं मी टाळू शकत नाही. त्या माणसाने आपल्यासाठी काय केलं याची मला जाणीव आहे. आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून असून, आम्हाला घडलेल्या संस्कृतीतून असून आपल्याला मदत करणाऱ्या माणसाला तर हयात आपण जिवंत आहे तोपर्यंत विसरायचं नसतं. जो विसरतो तो माणूसच म्हणायला एक नसतो. त्यामुळे ज्याचे आपल्याला आपल्यासाठी ज्यांनी कष्टा खाल्ल्या, ज्यांनी काही प्रेम केलं, काही त्या सगळ्यांसाठी त्यांच्या शब्दाला मी अर्ध्या रात्री जागा राहण्याचा प्रयत्न करीन. आता जिल्हा परिषदच्या निवडणुकी बोललो, पंचायत समितीच्या निवडणुकी, आपण 4थी निवडणूक ही जिंकणं का गरजेचं आहे की ही निवडणूक जर आपण जिंकली पुढची विधानसभा आपल्याला सोपी होणार. पहिलवानच परत धावायचा नाही त्यांच्या विरोधात उभा राहिला. ह्या निवडणुकीत आपल्याला 4 मुंड्या चितपट पुढचा पहिलवान करायचा आहे. तो गडी वस्तात आणि आपल्या गड्याला वस्तात करायचं. त्याला वस्तात कशासाठी करायचंय
की पुढच्या निवडणुकीला त्यांच्या विरुद्ध उभा राहताना 10 वेळा विचार केला पाहिजे. साहेब, आज मी पंचायत समिती जिल्हा परिषद उभा राहिला, कार्यकर्त्यांचं पलीकडच्याचं धाडस आता मनापासून नाही. त्यांची मानसिकता नको, हा माणूस काही बी करू शकतो, आपल्याला नको, ह्या भानगडीतच पाडायला नको, 5-50 लाख रुपये घालवा आणि आपली बी माती सगळं घराची घर खाली बसायचं वेळ येईल. त्यासाठी कार्यकर्त्यांची आज मानसिकता नाही, पण आपल्या कार्यकर्त्यांचा जोर आहे. म्हणून आपल्याकडे काही लोक उभा राहण्याची मानसिकता जर जास्त राहील, आपल्याकडे उभं राहण्याची लोकांची संख्या जास्त राहील. पण साहेब, आपल्याला एवढा विश्वास आहे की तुम्हाला आम्हाला की आपण जर सांगितलं बाबा एक माणूस कुठला तरी तुम्ही बसवा द्या, तर ती सगळीजण एक माणूस बसून देतील. पण आपल्याकडे सगळ्यात महत्वाचं एक गोष्ट आहे, आपल्यावर घोड्यावर कोण बसलं नाही. काय करून मला पाहिजे, काय करून मला पाहिजे, मिळालं तरी आनंद, आपल्या जोडीदाराला मिळालं तरी आनंद. ह्या मानसिकतेत, ह्या विचारात असणारे सगळे नवीन कार्यकर्ते, नव्या कार्यकर्त्यांचा विचार असा आहे की आपल्यातली माणसं मोठी झाली पाहिजे. आपला माणूस मोठा झाल्याशिवाय आपण मोठं होत नाही, ही मानसिकता प्रत्येकाने ठेवून येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आपण कुठेही कमी पडायचं नाही आणि आमदाराला कमीपणा येईल असं कुठेही वागायचं नाही. बारीक सारीक मतभेद आमदारांनी येऊन मिटवावेत किंवा आम्ही कुणीतरी तिथं गावात येऊन बैठक घ्यावी, ही परिस्थिती सुद्धा निर्माण करू नका. आपापल्या गावातलं 2-4 पावलं मागं सोडून येणाऱ्या निवडणुकी आपल्याला जिंकायची, ह्या भावनेतनं सगळ्यांनी मानसिकता करून घेतली पाहिजे. त्या दृष्टीनं पावलं आज ही सभा आपण असं समजूया की ही जिल्हा परिषदच्या प्रचाराच्या नारळाची सभा आहे असं समजा, आणि तुम्ही जिल्हा परिषदच्या तयारीला लागा. प्रत्येकाने आपापल्या गावातल्या लहान सहान गोष्टीकडं कार्यकर्ते कुठले नाराज झाले त्यांची समजूत कशी काढता येईल, त्या कार्यकर्त्याला काय माध्यम आहे, कुठं काय गरज वाटली तर आमचा उपयोग करून घ्या, कुठं गरज वाटली तर साहेबांना बोलवा, तिथं बैठकी घ्या. पण ही सगळं मिटवा आणि कार्यकर्त्यांना मोठं करायची एक संधी आली, त्यात सगळ्यांनी मोठ्या मनानं सहभागी होऊया. दुसरी गोष्ट, आज चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचा सत्कार सोसायटीच्या निवडणुकीत विजयी झाल्याबद्दल. तानाजीराव असतील, चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील, शेतकऱ्यांचं अर्थकारणावर विलासराव बोलले, 2-4 जण वक्ते बोलले अर्थकारणावर. जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्याचा अर्थकारण उंचवण्याचं एकमेव चांगलं ठिकाण म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँक. त्या बँकेच्या माध्यमातून तानाजीरावला माहितीये, ज्या लोकांना माहिती कमी असेल, मी भविष्य काळात माझ्या डोक्यात आहे, पुढच्या 1-2 महिन्यात कोरेगाव तालुक्यातल्या ज्या नवीन सोसायट्यातल्या आपल्या बऱ्याचशा नवीन सोसायट्या निवडून आल्या, त्या सोसायटीच्या सर्व संचालकांचं एक शिबिर घ्यायचं, चांगले वक्ते आणायचे, बँक आणि बँकेतून मिळणारे फायदे आणि बँकेच्या योजना याबाबतची प्रत्येक त्या संचालकाला माहिती झाली पाहिजे. यासाठी एक शिबिर पुढच्या 1-2 महिन्यात घ्यायचं विचार चालू आहे. त्या दृष्टीनं निश्चितपणे आपण करूया. बँकेच्या अनेक योजना आहेत. 15,000 कोटी रुपयाची बँक आहे, 342 शाखा आहे, 1500 लोक कामाला, सचिव 1000च्या पुढे आहे, 1500 सचिव आहेत आणि एवढा मोठा कारभार आहे की बँकेला आज आम्ही मागच्या मीटिंगला विचार करत होतो तर बँकेकडे 700 कोटी रुपये एक्सेस फंड आहे, त्याला पुढे माणूस भेटणार द्यायला. म्हणजे अशी परिस्थिती आता बँकेची आहे. चांगली परिस्थिती एकदम, मला सांगायचं एकदम साऊंड परिस्थिती आहे. सोसायटीना, अनेक सोसायटींना स्वतःचा व्यवसाय करता येऊ शकतो. तानाजीराव सोसायटीच्या माध्यमातून तुम्ही आपल्यातल्या गावातले तरुण असतील, सुशिक्षित लोक असतील, तरुण असतील, त्यांना अण्णाभाऊ साठेच्या माध्यमातून जिल्हा मध्यवर्ती बँकेतून फायनान्स केला जातो, त्यांचा विचार केला पाहिजे. ते अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ त्या माध्यमातून करता येते. त्यानंतर सोसायटीला तुम्हाला काही व्यवसाय करायचा असेल, एखादा मोठा शॉप, मॉल टाकायचा असेल तर त्याला बँक पैसे देते. बँकेनं आता इतकं धोरण बदललंय की शेतकऱ्यांना जे जे काय करायचं ठरवलं त्याला सगळ्यांना त्यासाठी मदत करायचं धोरण आहे बँकेचं. फक्त योजना समजून घ्या. बँकेच्या माध्यमातून गावाचा
शेतकऱ्याचा आर्थिक विकास कसा करता येईल, सोसायटी चांगल्या पद्धतीने कशी चालवता येईल, सोसायटीला नफा जास्त कशा पद्धतीने मिळवता येईल, एखादं तानाजीराव मी म्हणतो तशा पद्धतीचं आंबोडे चौकात एखादं आंबोडेवाले बी आहे तिथे सोसायटीवाले एखादं मॉल टाका, एखादं तुमच्या बिल्डिंग मटेरियलचं दुकान टाकलं सोसायटीच्या माध्यमातून, त्याला बँक पैसे द्यायला तयार आहे. तुमच्या व्यवसायाला सोसायटीला व्यवसाय करायला बँक मिळत नाही. अशा अनेक योजना फक्त समजून घेतल्या पाहिजे. जिल्हा मध्यवर्ती बँकेतून आपण जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्यांचा फायदा कसा होईल याचा विचार केला जातोय. आमदार साहेब ज्या महाविकास आघाडीत मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी मला वाटतं काल का परवा जाहीर केले की रेग्युलर कर्ज भरणाऱ्याला 50,000 रुपये जुलै महिन्यात द्यायचा निर्णय झाला. जुलै महिन्यात आपल्याला ते पैसे येतील, 1 जुलैपासून द्यावे असं मी काल कुठेतरी वाचलं. म्हणजे शेतकऱ्यांना चारी बाजूने मदत करायचं शासनाची भूमिका आहे, बँकेची भूमिका आहे आणि सगळ्यात महत्वाचं तुमच्या लोकप्रतिनिधीची भूमिका आहे की आपला शेतकरी पिंजला नाही पाहिजे, गंजला नाही पाहिजे, त्याचं अर्थकारण उंचावलं पाहिजे. त्या दृष्टीनं सगळी जण मनापासून काम करतात. त्या आपण सर्वांनी त्या दृष्टीनं बँकेच्या बाबतीतलं मी सांगितलं, बँकेची शक्य होईल तेवढं बँकेच्या माध्यमातून अर्थकारण आणि त्याच्या गोष्टीत एकदा निवांत तुम्ही आला तर मी तुम्हाला सांगेन काय काय योजना आहे, काय करता येते काय नाही, त्या योजना समजून घेऊया. आणि येणाऱ्या आज आपण सर्वांचा इथं सत्कार अजून व्हायचा आहे का झालाय? व्हायचंय. सत्कारासाठी माझं बोलणं झाल्यानंतर सत्कार आहे, सगळ्यांचा सत्कार आपण करूया. कारण आज बराच वेळ मी बोललो त्याच्यामुळं थोडस आपल्याला किती आता बसत असं डोक्यात ते मला माहिती किती आपल्या डोक्यात बसले, पण एक डोक्यात नक्की ठेवा, जिल्हा परिषद पंचायत समिती. बाकी किती बसलं की डोक्यात ठेवू नका आणि त्या दृष्टीनं पावलं टाका.